काय बरं देवान दीस दिलाय आज कार्निवाला दीस आरामता आहे आमच्याकडे नुसते आम्ही घेतलो आज हे कार्निवाला बरं फुलेल दिसत नका कोण आहे ना अजून ते बेदू हुई राहत बरे सकाळी चालू हुई आलो ती हरमा पाव दी मग हरपाड्याला गेला कोईच घे घाल रे काल हरपाड्याला गेला घोडे लागाय सरपाड्याला घोडे हाताई शर्मा बड़ा अल्लाह बेना येले आज फादर शर्मा आहे काय मागी ती घाबरो करू मस बरे वैता मुको आणि जाय ना रे बाबू रापा वैता हा ओस बरे दोस घाबरो करू ऐक नाही ती यार कैसा अलगो बांगडा गॅस दिलाई कारो का कास घेऊन आता अरे हमने ताजे आले ओके बांग good job आत्रे बाबा आम्ही ही आमची गोंयकारांची संस्कृती आम्ही गोंयकार सुसेगाद म्हटल्यार सुसेगाद ते भाशे सुसेगाद न्हू आमी आमची जी संस्कृती एकामेका कडेन फकाणां करून खबर घेवन कोगल्याची ही संस्कृती आमी संवसाराची खंयचे कोणशे आसत ही संस्कृती आमी अशीच दवरची सदांच एकामेकाची खबर घेवन आनी एकामेकाक बरी जाप करून हीच आमची गोंयची संस्कृताय सुसेगाद गोंयकार म्हणचे हो सुसेगाद गोंयकार हे सगळे देव बरें करून Big round of applause to Susegad Goenka, ladies and gentlemen.